नमस्कार. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सार लाईव्हमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण नेहमी घेतो डॉक्टर लाईव्ह आणि डॉक्टर लाईव्हमध्ये आज आपण अशाच एका तज्ज्ञ डॉक्टरांचं मुलाखत घेणार आहोत. आपण नेहमी बघत असतो की सध्या अपचन, ॲसिडिटी हे शब्द प्रत्येकाच्या तोंडामध्ये असतात. आपण टी व्हीवरती ज्या जाहिराती बघतो त्यातल्या 50% जाहिराती तर मला अपचन झालंय, ॲसिडिटी झाली आहे याच्यावरच्या औषधांच्याच असतात. मग हे नक्की अपचन, ॲसिडिटी होते कशामुळे? काय आहेत त्याची कारणं, त्याच्यावरचे उपाय, या सगळ्यांचीच जाणीव आज आपण करून घेणार आहोत. गोव्यातल्या सुप्रसिद्ध मणिपाल हॉस्पिटलचे तज्ज्ञ, पोटाच्या विकारांचे तज्ज्ञ डॉक्टर रोहन बडवे यांच्याकडून. डॉक्टर बडवे, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या डॉक्टर लाईव्ह कार्यक्रमात. नमस्कार, थँक्यू. खरं तर डॉक्टर बडवे हे सुप्रसिद्ध गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट आहेत. ते महिन्याच्या दर दुसऱ्या शुक्रवारी सावंतवाडीमध्ये सकाळी प्रॅक्टिस करतात आणि दुपारी 12 ते 2 या दरम्यान डॉक्टर जी टी राणे यांच्या हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करतात. एकूणच आज आपण त्यांना विचारणार आहोत, खरंच हे पोटाचे विकार म्हणजे नक्की काय आहे, ॲसिडिटी म्हणजे काय आणि त्याच्यावरचे उपाय काय आहेत. डॉक्टर बडवे, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आपण आज नेहमी ऐकतो, प्रत्येकाच्या तोंडात असते, मला आज अपचन झालंय, मला आज ॲसिडिटी झाली आहे. आणि हे कॉमन आजार आहेत, परंतु त्याचे भविष्यामध्ये काही गंभीर परिणाम सुद्धा उद्भवतात. नक्की ॲसिडिटी, अपचन आहे तरी काय, आणि आपली ही जी काही अन्न पचवण्याची जी प्रोसेस असते ती नक्की कशी असते? सो पहिल्यांदा मी डायजेस्टिव्ह प्रोसेसबाबत सांगेन की आपण जे काही जेवण जेवतो, ब्रेकफास्ट असेल किंवा लंच किंवा डिनर असेल, तर त्याची पचनक्रिया एक्झॅक्टली कशी होते. सो जेव्हा आपण तोंडानं जेवण घेतो त्याच्यानंतर ते अन्ननलिकेत जातं. अन्ननलिका साधारण 30 ते 45 सेंटीमीटरची असते. त्याच्यानंतर ते जठरामध्ये जातं, त्याला आपण स्टमक म्हणतो. जठरामध्ये हे अन्न घुसळलं जातं. अक्षरशः 3 ते 5 mm एवढ्या कमी साईजमध्ये ते छोट्या ह्याच्यात घर्षण करून छोट्या साईजमध्ये केलं जातं. त्याच्यानंतर ते छोट्या आतड्यामध्ये जातं. सो जठरामधून ते जेवण छोट्या आतड्यामध्ये जाण्यासाठी जे घट्ट पदार्थ असतात किंवा सॉलिड फूड म्हणतो आपण, त्याला एक साधारण 3 ते 4 तास लागतात. तर लिक्विड फूडला साधारण 90 मिनिटे लागतात. छोट्या आतड्यामध्ये गेल्यानंतर बराचसा डायजेस्टिव्ह ज्यूस सिक्रेट होतो. जसं लिव्हर बाईल सिक्रेट करतं, पँक्रियाज नावाची एक ग्रंथी असते आपल्या पोटामध्ये, ती बरेच सारे एन्झाईम सिक्रेट करते जे डायजेशनसाठी आवश्यक असतात. आपल्या छोट्या आतड्यामध्ये खूप सारे ग्लँड्स असतात, इंटेस्टिनल ग्लँड्स म्हणतो आम्ही, त्याच्यामधून खूप सारा डायजेस्टिव्ह ज्यूस सिक्रेट होतो. हे सगळं छोट्या आतड्यामध्ये अन्न साधारण एक 10 ते 12 तास राहतं. ह्याच्यामध्ये खूप वेळा घर्षण केलं जातं, जसं आपण मिक्सरमध्ये अन्न फिरवतो त्या पद्धतीनं. आणि ह्याच्यानंतर जो काही चौथा राहतो, सो या 10-12 तासात खूप सारे आपल्याला जे दररोज आवश्यक न्यूट्रिएंट्स असतात ते ॲब्सॉर्ब केले जातात ब्लडमध्ये, आणि राहिलेला चौथा मोठ्या आतड्यामध्ये जातो. मोठ्या आतड्यामध्ये साधारण मग राहिलेला चौथा हा 6 ते 8 तास राहतो. त्याच्यामधून पुन्हा एकदा काही वॉटर ॲब्सॉर्ब केलं जातं, आणि शेवटी जी काही घाण असते, जे आपण संडास किंवा फिसेस म्हणतो, ते फायनली बाहेर येतात. सो ओव्हरऑल आपण सकाळी घेतलेला ब्रेकफास्ट हा डायजेस्टून बाहेर यायला 18 ते 20 तासाचा कालावधी लागतो. बऱ्याच वेळा आपली मिसकन्सेप्शन असते की आपण काही खाल्लंच नाहीये तरी पोटामध्ये आवाज येत आहेत किंवा तरी पोटामध्ये काही डिस्कम्फर्ट वाटतोय. तर ही डायजेस्टिव्ह प्रोसेस ही आपल्या पोटामध्ये कंटिन्युअस चालू असते. सो बेसिक पचनक्रियेचे हे साधारण घटक असतात. आता ॲसिडिटीचा प्रॉब्लेम जो तुम्ही मेन क्वेश्चन विचारला, सो ॲसिडिटीचा प्रॉब्लेम सध्या आपण बघतो की ऑलमोस्ट अल्टरनेट माणसामध्ये जाणवतो. तर त्याचं महत्त्वाचं कारण आहे की आपली बदललेली लाईफस्टाईल. सध्याचं जे धकाधकीचं जीवन आहे त्याच्यामध्ये स्ट्रेस फॅक्टर हा खूप महत्त्वाचा आहे. या स्ट्रेस बरोबर पोटात ॲसिड तयार होण्याचं प्रमाण वाढतं. दुसरं जे जंक फूडचं प्रमाण वाढलेलं आहे त्याच्यामुळे बॅलन्सिंग नाही होत ॲसिड आणि अल्कली आपल्या पोटामध्ये. त्याच्यामुळे ॲसिडिटीचे प्रॉब्लेम जास्त दिसतात. मोस्ट कॉमनली रिझन आम्ही बघतो त्याला एक बॅक्टेरिया म्हणतात, त्याला हेलिकोबॅक्टर पायलोरी म्हणतात. सेकंड रिझन असतं की काही वेळा काही जण सेल्फ मेडिकेट करतात. मोस्ट ऑफ द टाइम्स पेन किलर गोळ्या ज्या घेतल्या जातात त्यांनी पोटामध्ये अल्सर्स तयार होतात आणि त्यांनी ॲसिडिटीचा प्रॉब्लेम राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो आजार आम्ही बघतो ॲसिडिटीच्या पेशंटमध्ये त्याला गॅस्ट्रो इसोफेजियल रिफ्लक्स डिसीज म्हणतात. सो साधारण आपली ही फूड पाईप असेल आणि हे जर स्टमक असेल तर हे जिथे कनेक्ट होतं तिथे एक वॉल असते, त्याला आम्ही जीई जंक्शन वॉल म्हणतो. ही वॉल काही पेशंटमध्ये लूज होते. लूज होण्या कारणानं नॉर्मली जेवण फूड पाईपमधून स्टमकमध्ये आल्यावर ही वॉल ओपन होते आणि जेवण जठरामध्ये जातं. पण काही पेशंटमध्ये ही वॉल लूज असल्या कारणानं जेवण खाली जातं तसंच वर येतं. सिमिलरली जे ॲसिड जठरामध्ये तयार झालंय ते वापस फूड पाईपमध्ये येतं. त्यामुळे पेशंटला कायम इथे बर्निंग होणं किंवा जेवण वापस तोंडामध्ये येणं
ह्या गोष्टी दिसतात. तर ही साधारण महत्वाची कारणे असतात. बरोबर. आता ही कारणं तुम्ही सांगितली, जसं तुम्ही म्हणालात की बदलती लाईफस्टाईल, हो. बदलत्या लाईफस्टाईल बरोबर आपलं जेवण सुद्धा बदललेलं आहे सगळंच. म्हणजे पूर्वी आपण फार क्वचित हॉटेलमध्ये जाणं होत असे, बरोबर. परंतु आता सर्रास आपण घरी क्वचित जेवतो आणि हॉटेलमध्ये आपण सर्रास Yes. जेवत असतो. बरोबर. त्याचा तर परिणाम आहेच, परंतु या सगळ्याला ओव्हरकम जर करायचं असेल, कारण बदलत्या लाईफस्टाईल बरोबर किंवा नवीन प्रवाहाबरोबर जाणं तर आवश्यक आहे. त्याच्यासाठी प्रत्येक वेळेस आपल्याला घरातून डबा घेऊन जाणं हे पॉसिबल होत बरोबर. नाही. मग अशा वेळेस ज्यांना असा ऍसिडिटीचा त्रास आहे किंवा पोटाचा काही त्रास आहे, अपचनाचा त्रास आहे, त्यांनी काय करायला पाहिजे? सो बेसिकली याच्यामध्ये 2 प्रकार येतात. ज्या लोकांमध्ये सिग्निफिकंट सिम्पटम्स असतात किंवा लक्षणं असतात की ज्यांना 6 महिन्याहून जास्त दररोज किंवा आठवड्यातनं ॲटलिस्ट 2-3 वेळा जळजळ होणं किंवा तोंडामध्ये आंबट पाणी होणं किंवा डेकरा येणं असा वारंवार या गोष्टींचा त्रास होतो, त्यांनी डॉक्टरला कन्सल्ट करणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये नॉर्मली आम्ही जी बेसिक टेस्ट करतो त्याला एंडोस्कोपी म्हणतात. एंडोस्कोपी या अशा पेशंटमध्ये गरजेची असते ज्यांच्यामध्ये काही अलार्मिंग सिम्पटम्स असतात. अलार्मिंग सिम्पटम म्हणजे काय, तर काही लोकांमध्ये हा ऍसिडिटीचा त्रास चालू असून त्यांचं वेट लॉस व्हायला लागतं. काही वेळा रक्ताची उलटी येते किंवा वारंवार उलट्या यायला लागतात. ओव्हर द पिरियड नंतर काही जणांना डिफिकल्टी इन स्वॅलोइंग म्हणजे गिळताना अन्न कुठेतरी अडकल्यासारखं वाटायला लागतं. तर या पेशंटमध्ये एंडोस्कोपी महत्वाची असते. एंडोस्कोपीमध्ये 2-3 गोष्टी साध्य होतात. एक तर निदान आपल्याला कळतं की एक्झॅक्टली ऍसिडिटीचा प्रॉब्लेम कशामुळे होतोय. सो जसं अल्सर्स हे एंडोस्कोपीमध्ये दिसतात. ह्याच्यामध्ये महत्वाचा पॉईंट असा आहे की पोटामध्ये जे अल्सर्स होतात ते बाकी कुठल्याही टेस्टमध्ये समजत नाहीत, ना तुमच्या पोटाच्या सोनोग्राफीमध्ये ना तुमच्या ब्लड टेस्टमध्ये. फक्त एंडोस्कोपीमध्येच आपण हे कन्फर्म करू शकतो की आतमध्ये अल्सरचा आजार आहे का नाही. सेकंड, आपण त्याच वेळेस हेलिकोबॅक्टर पायलोरीसाठी काही बायोप्सी घेतो छोटीशी आणि तो बॅक्टेरियाचं इन्फेक्शनही कन्फर्म होतं. तिसरं, मी मगाशी जसं एक्सप्लेन केलं, गॅस्ट्रोइसोफेजियल रिफ्लक्स डिसीज, त्याचीही काही लक्षणं किंवा त्याचे काही साईन्स आपल्याला एंडोस्कोपीमध्ये दिसतात. एकदा तुमचं निदान फिक्स झालं की पुढची ट्रीटमेंट करणं सोपं जातं, कारण प्रत्येकाची ट्रीटमेंट वेगळी असते. जसं मी म्हणलं, गॅस्ट्रोइसोफेजियल रिफ्लक्स डिसीज ह्याच्यासाठी काही मेडिसिन्स अवेलेबल आहेत, पण त्यांचा कोर्स सिव्हिअरिटी किंवा स्टेजनुसार बदलतो. काही पेशंटला 6 आठवडे मेडिसिनची गरज असते, काही पेशंटला 3 महिने. तुम्ही जर इनकम्प्लीट ट्रीटमेंट घेतली तर हा आजार थोड्या काळासाठी सप्रेस होतो पण पुन्हा वापस येतो. दुसरं, मी जसं म्हणलं, हेलिकोबॅक्टर पायलोरी, त्याच्यासाठी अँटीबायोटिकचा कोर्स घ्यावा लागतो जेणेकरून हा बॅक्टेरिया कायमचा इरॅडिकेट होईल. आणि तिसरं, जसं मी बाकीच्या गोष्टी बोललो, ह्याच्यामध्ये स्टमक कॅन्सर हा मेनली जे वयोवृद्ध पेशंट्स आहेत, अबाव 60 आहेत आणि त्यांना ऍसिडिटीचा त्रास आहे, अशा पेशंटमध्ये गॅस्ट्रिक कॅन्सर हे सुद्धा एक महत्वाचं डिफरन्शियल डायग्नोसिस असतं. सर त्याचंही निदान आपल्याला एंडोस्कोपीमध्ये होतं आणि त्याची ट्रीटमेंट या बाकीच्या ऍसिडिटी ट्रीटमेंटपेक्षा कम्प्लिटली वेगळी असते. सो ज्या पेशंटमध्ये हा आजार 6 महिन्याहून जास्त असेल, महत्वाचं आहे की तुम्ही डॉक्टरला कन्सल्ट करा, सेल्फ मेडिकेट करू नका. रिक्वायर असेल तर एंडोस्कोपी करून घ्या, कारण त्यांनी आपल्याला एक्झॅक्ट आजाराचं निदान होऊन बाकीच्या गोष्टी क्लिअर करता येतात. आता दुसरी कॅटेगरी, ज्या लोकांमध्ये हे सिम्पटम्स एवढे सिग्निफिकंट नाही आहेत, जसं मी म्हणलं की त्यांना आठवड्यातनं एकदा किंवा महिन्यातनं 1-2दाच ऍसिडिटीचा त्रास होतो, अशा लोकांमध्ये पहिल्यांदा तुम्ही लाईफस्टाईलमध्ये काही चेंजेस करा. त्याच्यामध्ये महत्वाचं आम्ही सांगतो की प्रत्येक 4 तासांना थोडंच जेवण जेवा. सो स्मॉल मील्स घ्यायला पाहिजेत एव्हरी 4 अवर्समध्ये. काही गॅस्ट्रिक इरिटंट्स असतात, काही पदार्थांनी पोटामधली ऍसिडिटी जास्त होते, जसं कॉफी असेल, चॉकलेट्स असतील, कोल्ड्रिंक्स असतील, या गोष्टी अवॉइड करायला पाहिजेत. ह्यानी पोटातली ऍसिडिटी जास्त तयार होते. खाल्ल्यानंतर लगेच झोपलं गेलं नाही पाहिजे, 1 ते 1.5 तासाची गॅप हवी. आणि जे पदार्थ ज्यांनी आपल्याला जास्त त्रास होतो, खूप स्पायसी पदार्थ असतील, ज्याच्यामध्ये मिरची किंवा ऑइलचं प्रमाण जास्त असेल, या गोष्टींपासून दूर राहायला पाहिजे. सो या दुसऱ्या कॅटेगरीच्या पेशंटमध्ये हे लाईफस्टाईल मेजर्स जरी केले तरी तुम्ही बऱ्यापैकी तुमचे लक्षणं जी आहेत किंवा या आजारापासून दूर राहू शकता. बरोबर, नक्कीच. म्हणजे ऍसिडिटी म्हणा किंवा आता हे अपचन म्हणा, याच्यावरती आपण अशा प्रकारे ओव्हरकम करू शकतो. थोडंसं आपल्याला बदलायला पाहिजे आणि थोडंसं मेडिकेशन म्हणजे जे काय आहे त्याची आवश्यकता आहे. याच्याच बरोबर म्हणजे याच्याच बरोबर म्हणजे जसं ऍसिडिटी आहे, अपचन आहे, आपण IBS हे सुद्धा बऱ्याच वेळेस ऐकतो की बाबा इरिटेबल बowel सिंड्रोम, बऱ्याच म्हणजे पेशंट असं म्हणत होते की बाबा आपल्याला त्याचा त्रास आहे, IBS आहे. तो कशामुळे होतो आणि त्याची लक्षणं काय असतात? सो इरिटेबल बॉवेल सिंड्रोम हा खूप कॉमन आजार आहे. ह्याच्यामध्ये बेसिकली महत्वाचं लक्षण असतं की पोटामध्ये दुखणं. खाल्ल्यानंतर कुठलंही जेवण किंवा इव्हन ब्रेकफास्ट केल्यानंतर पेशंटला पोटामध्ये दुखायला लागतं आणि ते पोटामधलं दुखणं हे
मोशन पास करणं किंवा गॅस पास जरी झाला तर त्यांनी ते पोटात दुखायचं कमी होतं. हम्म. ह्याच्याबरोबरच त्याच्या मोशनची फ्रिक्वेन्सी चेंज झालेली असते. कधीतरी घट्ट मोशन होते, कधीतरी खूप लूज होते. काही जणांना खाल्ल्यानंतर प्रत्येक वेळेस मोशनला जावं लागतं. ओके. ही साधारण लक्षणं IBS मध्ये येतात. इरिटेबल बॉवेल सिंड्रोम साठी कुठली एक स्पेसिफिक टेस्ट नाहीये की जसं मी म्हणलं एंडोस्कोपीनं आपण अल्सर डिटेक्ट करू शकतो. तशी कुठली एक टेस्ट नाही की जी पॉझिटिव्ह आली म्हणून तुम्हाला इरिटेबल बॉवेल सिंड्रोम आहे असं आम्ही म्हणू शकतो. सो याचं निदान नॉर्मली बाकीचे काही आजार नाही आहेत ना हे केल्यानंतर केलं जातं. ओके. हे साधारण IBS अशा पेशंटमध्ये दिसतं ज्यांच्यामध्ये अँझायटीचा त्रास आहे, ज्यांच्यामध्ये काही सायकॅट्रिक इलनेस आहेत किंवा ज्यांच्यामध्ये स्ट्रेस खूप आहे. मग वर्किंग स्ट्रेस असेल, फायनान्शियल असेल किंवा तुमचा फॅमिली स्ट्रेस असेल, बरोबर. अशा पेशंटमध्ये हे IBS चे सिम्पटम्स खूप कॉमनली दिसतात. ह्याच्यासाठी मेडिसिन्स अवेलेबल आहेत. हा आजार जसा बिहेवियर रिलेटेड आहे त्यामुळे हा आजार ऑलमोस्ट लाईफ लॉंग असतो. त्याचे अप अँड डाऊन्स असे फेजेस असतात. सो हा आजार पण कंट्रोलमध्ये करता येतो. पण जेव्हा केव्हा तुमचा स्ट्रेस वाढेल तेव्हा हा आजार पुन्हा येण्याची शक्यता असते. पण हा फार तुमचा लाईफ थ्रेटनिंग आजार नाही आहे, बिहेवियरल आजार आहे आणि त्याच्यासाठी खूप इफेक्टिव्ह मेडिसिन्स अवेलेबल आहेत. याच्यामध्ये इम्पॉर्टंट भाग हाच आहे की त्याचं डायग्नोसिस होणं गरजेचं आहे आणि डायग्नोसिसनुसार ट्रीटमेंट बदलते. कारण IBS सुद्धा 4 प्रकारचा असतो. कॉन्स्टिपेशन प्रिडॉमिनंट, डायरिया प्रिडॉमिनंट, मिक्स्ड आणि प्रत्येकाची ट्रीटमेंट वेगळी असते. बरोबर. जर तुमचं निदान बरोबर असेल, ट्रीटमेंट बरोबर असेल, 100% तुमचा आजार कंट्रोलमध्ये येऊ शकतो. नक्कीच. आता जसं आपण म्हणालात की पोट विकार तज्ज्ञ म्हटलं ती फक्त आपण आपल्याला जठर हेच पहिल्यांदा दिसते, परंतु त्याचबरोबर लिव्हर हा जो बरोबर. काही एक महत्वाचा पार्ट आपल्या शरीरामध्ये जो आहे तो फार महत्वाचा असतो. Yes. आणि आपण म्हणतो की लिव्हर सिरोसिस म्हणजे फार मोठे 1-2 नेते लिव्हर सिरोसिसने हो. गेलेले आहेत आपल्याकडचे म्हणजे महाराष्ट्रातले. हो. तर म्हणजे विलासराव त्यांनाही देशमुख असतील. ट्रान्सप्लांटसाठी मिळू शकलं नाही आणि म्हणतात की लिव्हर हे आपल्या शरीरात एकच असते, किडनी ऍटलिस्ट 2 असतात. एक जर बरोबर. फेल्युअर झाली तर किमान एकावरती तरी आपण जगू शकतो. बरोबर. परंतु फार गंभीर परिणाम लिव्हरला जर काही डॅमेज झालं तर आपल्याला भोगावे लागतात की जे बऱ्याच वेळेस इरिपेरेबल असतात किंवा म्हणजे फार वेळ झाला तर. काय असतात लिव्हरचे आजार, कशामुळे उद्भवतात? सो लिव्हरमध्ये खूप सारे आजार येतात. जसं तुम्ही बोललात सिरोसिस, सो पहिला आपण सिरोसिस बाबत बोलूया. तो सिरोसिस म्हणजे लिव्हरची साईज कमी झालेली असते, त्याच्यामध्ये परमनंट डॅमेज झालेला असतो. सो कुठल्याही लिव्हरचे आजार आपण 2 कॅटेगरीमध्ये करूया, एक ॲक्यूट आणि क्रोनिक. ॲक्यूट म्हणजे तुम्हाला तात्पुरता आजार झालेला असतो, जसं की ॲक्यूट व्हायरल हिपॅटायटिस A असतो, जे कावीळ होते पाण्यानं, दूषित पाण्यानं किंवा जेवणामुळे. त्याच्यामध्ये हिपॅटायटिस A आणि E येतो. हे रिकव्हरेबल असतात. सो ह्यांचा एक पिरियड असतो 6 to 8 weeks रिकव्हरीचा. त्याच्यामध्ये सपोर्टिव्ह ट्रीटमेंट दिली की तुमचं लिव्हर पूर्ण वापस नॉर्मल होतं. क्रोनिक हिपॅटायटिसमध्ये हळूहळू डॅमेज चालू असतो आणि फायनली तो या स्टेजला जातो की तो डॅमेज परमनंट होतो किंवा इररिपेरेबल होतो. सो त्या इररिपेरेबल स्टेजला सिरोसिस म्हणतात. सिरोसिसचे खूप सारे कारण आहेत. त्यातलं महत्वाचं कारण आहे अल्कोहोल, जे कॉमनली आपल्या देशामध्ये बघितलं जातं. सो इनिशियल स्टेजमध्ये फॅटी लिव्हर दिसतो. फॅटी लिव्हर नंतर पुढच्या स्टेजमध्ये हिपॅटायटिस होतो आणि फायनली सिरोसिस होतो. दुसरं फॅटी लिव्हरची कारणं आहेत हिपॅटायटिस B आणि C व्हायरस. हे व्हायरस आपल्या बॉडीमध्ये सायलेंटली राहतात, कुठली लक्षणं न देता, आणि ते लिव्हर डॅमेज करत राहतात. खूप वेळा आम्ही बघतो की पेशंट डायरेक्ट सिरोसिसमुळे आमच्याकडे येतो, त्याचे सिरोसिसच्या लक्षणांमुळे, आणि जेव्हा आम्ही त्याचे काही कारणं शोधायला जातो ब्लड टेस्टनं तेव्हा हिपॅटायटिस B आणि Cचं प्रमाण दिसतं. भारतामध्ये हिपॅटायटिस B हा 2nd कॉमनेस्ट कॉज आहे सिरोसिसचा. सो याचं प्रमाण इतकं जास्त आहे. आणि हिपॅटायटिस B आणि Cचं महत्वाचं आहे की त्याच्यासाठी ट्रीटमेंट अवेलेबल आहे. हे जस्ट ओरल मेडिसिन्स आहेत आणि ह्याच्यातलं हिपॅटायटिस C क्युरेबल आहे आणि हिपॅटायटिस B वर पूर्ण नियंत्रण आपण करू शकतो. तिसरं महत्वाचं कारण आहे जे सध्या आपण खूप कॉमनली बघतो त्याला फॅटी लिव्हर म्हणतात किंवा नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर डिसीज. हे पेशंट दारू पित नसतात किंवा त्यांना हिपॅटायटिस B, Cचा आजारही नसतो, पण त्यांच्यामध्ये ओबेसिटी असते, डायबिटीस असतो, हायपरटेन्शन असतो, त्यांचे कोलेस्ट्रॉल लेवल्स थोडे जास्त असतात. या पेशंटमध्ये फॅटी लिव्हर कशामुळे होतो तर जे एक्स्ट्रा फॅट आहे, जे ब्लडमध्ये मी म्हणलं कोलेस्ट्रॉल लेवल जास्त आहेत, ते फॅट लिव्हर सेल्सवर जाऊन डिपॉझिट होत. ओव्हर द इयर्स हे लिव्हर सेल्स मरतात आणि ते रिप्लेस होतात स्कारनं. जसं आपल्याला जखम झाली की स्कार होतो तसे लिव्हरमध्ये स्कारिंग व्हायला लागतं. हे एकाच दिवसात होत नाही पण ओव्हर द पिरियड होतं. हे स्कारिंग जर वाढत गेलं तर फायनली सिरोसिसची स्टेज येते. सो हे प्रिव्हेंटेबल आहे. जर तुम्ही मधी इंटरव्हेन्शन केलं तर ह्या फॅटी लिव्हरपासून सिरोसिसकडे जाणं
तुम्ही थांबवू शकता. हा जो नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर डिसीज आहे, हे रिसेंटली भारतामध्ये जी एक स्टडी केली गेली आहे, त्यामध्ये आपल्या वेस्टर्न इंडियामध्ये, ज्याच्यामध्ये आपला भाग येतो, त्याच्यामध्ये मोस्ट कॉमन रिझन आहे सिरोसिसचा. बर. सो हा एक प्रकार कारण ज्याच्यामुळे सिरोसिस होतो. तर सिरोसिसची लक्षणं काय असतात, तर सिरोसिसमध्ये 2 स्टेजेस येतात. एकाला कंपेन्सेटेड सिरोसिस म्हणतात, ज्यामध्ये कुठलीही लक्षणं दिसत नाहीत. तुम्ही जनरल बॉडी चेकअपला जाता आणि त्यावेळेस अल्ट्रासाऊंडवर समजतं की तुम्हाला सिरोसिस आहे. बर. दुसरं असतं डिकम्पन्सेटेड. अशा पेशंटमध्ये ऑलरेडी लक्षणं येतात, जसं की कावीळ होणं असेल, रक्ताची उलटी होणं असेल, पोटामध्ये पाणी साचतं, काही पेशंटमध्ये कोमामध्ये जायला लागतात ते, आणि काही लास्ट स्टेजेसमध्ये लिव्हर कॅन्सर होणं असेल किंवा बाकीचे ऑर्गन्स खराब होणं असेल लिव्हरमुळं, जसं हिपॅटोरिनल सिंड्रोम म्हणतो आम्ही किंवा हिपॅटोपल्मनरी सिंड्रोम, ही लक्षणं दिसतात. तर हे पेशंट जेव्हा प्रेझेंट होतात तेव्हा ऑलरेडी त्यांना सिरोसिस झालेला असतो आणि ऑलरेडी तो डिकम्पन्सेशन स्टेजला असतो. ह्याच्यामध्ये ट्रीटमेंटचा भाग राहतो की क्युरेबल ट्रीटमेंट ह्याच्यामध्ये एकच असते, त्याला लिव्हर ट्रान्सप्लांट म्हणतात, जे अजूनही सगळ्यांनाच फिजिबल नाही आहे. ह्याची 2 कारणं आहेत. एक तर लिव्हर ट्रान्सप्लांटसाठी लिव्हर डोनरची गरज आहे. कॅडाव्हेरिक डोनर म्हणजे मेलेल्या माणसाचं लिव्हर मिळणं अजूनही फार इझिली अवेलेबल नाही आहे. वेटिंग लिस्ट खूप मोठी आहे त्याच्यासाठी. आणि लिव्हिंग डोनरसाठी आता जे नवीन तंत्रज्ञान निघालंय, शस्त्रक्रियेचं असेल किंवा मेडिसिन्सचं, त्यांनी रिझल्ट खूप चांगले आहेत, पण तरी पण त्याची कॉस्ट साधारण 15 ते 20 लाखाच्या आसपास आहे लिव्हर ट्रान्सप्लांटची. त्यामुळे अजूनही प्रत्येकाला हे फिजिबल नाही आहे. सो सिरोसिसचं क्युरेबल ट्रीटमेंटमध्ये फक्त ट्रान्सप्लांट येतं. राहते ज्यांच्यामध्ये ट्रान्सप्लांट नाही शक्य, अशा पेशंटमध्ये मग प्रत्येक कॉम्प्लिकेशन्सला ट्रीटमेंट दिली जाते. जसं की पाणी जमा होत आहे त्याच्यासाठी काही मेडिसिन्स दिले जातात. रक्ताची उलटी होऊ नये म्हणून एंडोस्कोपी करून जे रक्तवाहिन्या फुगलेल्या आहेत त्याला बँडिंग केलं जातं. कोमामध्ये जे पेशंट जात आहेत त्यांच्यासाठी काही मेडिसिन्स अवेलेबल आहेत. अशा पद्धतीनं त्यांचा लाईफस्पॅन राहतो. पण लिव्हर सिरोसिसचं महत्त्वाचं हे आहे की एकदा तो लिव्हर सिरोसिस झाला आणि जर तुम्ही ट्रान्सप्लांटला जाऊ शकत नसता तर तुमची क्वालिटी ऑफ लाईफ खूप मोठ्या प्रमाणात कॉम्प्रोमाइज होते आणि तुमची वयोमर्यादाही खूप प्रमाणात अफेक्ट होते. सो सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण लिव्हर सिरोसिसपासनं प्रिव्हेन्शनकडे यायला पाहिजे. प्रिव्हेन्शन जसं मी म्हटलं, फॅटी लिव्हरच्या पेशंटमध्ये वेट लॉस अचीव केला, डायबिटीस व्यवस्थित कंट्रोल केलं, आपण आपल्या डाएटवर कंट्रोल ठेवलं, हिपॅटायटिस B-C साठी टेस्ट लवकर करून घेतल्या आणि त्याचं ट्रीटमेंट प्रॉपरली घेतली, अल्कोहोल, स्मोकिंग या गोष्टी बंद केल्या, तर डेफिनेटली आपण सिरोसिसपासून खूप दूर राहू शकतो. नक्कीच नक्कीच. आणि लिव्हर हा फार महत्त्वाचा पार्ट आहे आपल्या शरीरातला आणि त्याची काळजी घेणं हे म्हणजे घेतलीच पाहिजे किंबहुना. आणि त्याच्यासाठी ह्या काही गोष्टी आहेत त्या थोड्याशा टाळणंही आवश्यक आहे. परंतु आता सध्या आपण बघतो की जंक फूड म्हणा किंवा खोबरं, म्हणजे ज्याला फॅटी लिव्हर होतो त्याला असं सांगितलं जाते की तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा खोबरं, तीळ, शेंगदाणे सगळं बंद करा. आणि आपल्या घरात ऑइल शिवाय म्हणजे तेलाशिवाय आपल्या भारतातल्या कुठल्याच घरातलं जेवण होऊ शकत नाही. बरोबर. अशा वेळेस म्हणजे तेल किती मॅटर करते, कारण आज शेकडो प्रकारची तेलं बाजारामध्ये असतात. हे चांगलंय, हे चांगलंय, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण ढबळगाईमध्ये आपण कोणावर तरी विश्वास टाकून एक तेल आपण वापरत असतो. बरोबर. तर किती, कारण पूर्वी पाळी म्हणजे मी प्रत्येक वेळेस का डिफरन्शिएट करते की पूर्वीच्या काळी हे आजार फार नव्हते. फार म्हणजे 100त किंवा 1 लाखात एखाद्याला असा सिरोसिस सारखा वगैरे आजार होत असे. परंतु आज सर्रास आपण बघतोय. याला कारण ही सगळी आहेच, परंतु तेल डज मॅटर इन दिस लिव्हर. सो तेल जसं तुम्ही म्हणलात, मेनली तेलाबाबतच बोलीन. सो त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे की प्रत्येक गोष्ट ही प्रमाणात घेतली गेली पाहिजे. तुम्हाला सिंपल गोष्ट आहे, तुमचं आयडियल वेट काय, ह्याच्यासाठी तुमची हाईट सेंटीमीटरमध्ये मोजा. सपोज माझी हाईट 170 सेंटीमीटर असेल तर माझं आयडियल वेट 70 आहे. त्यातनं फक्त 100 वजा करा, तुम्हाला तुमचं आयडियल वेट मिळेल. तुमचं वेट जर त्याच्या आसपास ठेवलं तर तुम्हाला या सगळ्या आजारापासून लांब राहता येईल. ना ओनली फॅटी लिव्हर, डायबिटीस असेल, हायपरटेन्शन असेल. सो आम्ही काय म्हणतो की एक जर ट्री असेल तर त्याचं मूळ हे ओबेसिटी आहे. त्याची एक फांदी म्हणजे डायबिटीस आहे, दुसरी फांदी फॅटी लिव्हर आहे, तिसरी फांदी हायपरटेन्शन आहे. सो जर तुम्ही मुळावर काम केलं, ओबेसिटीवर काम केलं, तर या झाडाच्या फांद्या वाढणारच नाहीत. बरोबर. सो त्याच्यावर काम करायला पाहिजे. तेलाच्या बाबतीत असं आहे की आपल्याकडे जेवढे तेल्स अवेलेबल आहेत ते सगळे इनकम्प्लीट आहेत. त्यातलं कुठलंच तेल परफेक्ट नाही. सो काही गोष्टी असतात त्याला आम्ही फॅटी ऍसिड्स म्हणतो, ज्यांनी हे लिपिड बनतं. जसं कार्बोहायड्रेटसाठी त्याचे काही घटक असतात, तसे ह्याचे घटक आहेत. तर या फॅटी ऍसिडमध्ये 2 प्रकारचे फॅटी ऍसिड्स असतात जे महत्वाचे आहेत. त्याला omega-3 पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड म्हणतात आणि omega-6 पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड म्हणतात.
हे दोन्ही फॅटी ऍसिड कुठल्याच तेलमध्ये नाही आहेत. हं. काही तेलामध्ये 3 आहेत, काही तेलामध्ये 6 आहेत, काही मध्ये मोनो अनसॅच्युरेटेड आहेत. हं. आणि आपल्या शरीराला हे सगळ्या फॅटी ऍसिडची गरज असते. सो जे आयडियल रेकमेंडेशन आहे आपल्या इंडियन डायटरी गाईडलाईन्सनुसार, जे भारतीय डाएटचे गाईडलाईन्स आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार ह्या 2-3 प्रकारचे ऑइल्स आपण आपल्या जेवणामध्ये ठेवले पाहिजे. कुठल्याही एकाच प्रकारचं ऑइल वापरून गरजेचं नाही. बरोबर. सो तुम्ही आजची भाजी सोयाबीन ऑइलमध्ये केली, उद्याची भाजी सनफ्लॉवर ऑइलमध्ये करा, हं. तिसऱ्या दिवशी तुम्ही कोकोनट ऑइल वापरा किंवा ग्राउंडनट ऑइल वापरा, काही प्रॉब्लेम नाही. पण हे 2-3 प्रकारचे ऑइल वापरले गेले पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं जे मी पहिलं सेंटेन्स बोललं, यूज याचा प्रमाणात केला गेला पाहिजे. बरोबर. जोपर्यंत तुमचं प्रमाण व्यवस्थित नसेल, मग तुम्ही या कितीही गोष्टी पाळल्या तरी तुमच्या ओबेसिटीवर कंट्रोल बरोबर. नाही येणार. आणि ओबेसिटीसाठी महत्वाचं जसं डाएट आहे तसंच एक्सरसाइज आहे. तुमचा इनपुट आणि आउटपुट हा मॅच व्हायलाच पाहिजे. जर तुमचा इनपुट जास्त राहिला आणि आउटपुट कमी राहिला तर ऑब्व्हियसली जे जास्ती इंटेक घेतलेलं आहे ते तुमच्या बॉडीमध्ये कुठेतरी डिपॉझिट होणार. बरोबर. त्यामुळे डाएट आणि एक्सरसाइज यांचा बॅलन्स ठेवणं गरजेचं आहे. नक्कीच. सर, पोटाचं म्हणजे ॲसिडिटी झाली किंवा लिव्हर झालं, त्याच्याच बरोबर आपण सध्या हे पण ऐकतो की गॉल स्टोन किंवा पित्ताशयातले खडे किंवा त्याचे ऑपरेशन झाली, बरोबर. मग रेस्ट सांगितली, 2 महिने काय करायचं नाही वगैरे, असं आपण बरोबर. भरपूर ऐकत असतो. याची कारणं काय आहेत? कारण पित्ताशयातले खडे हे सुद्धा फार आता आपण नेहमीच ऐकतो आणि दर 1-2 महिन्यांनी आपल्यातल्या जवळच्यांच्या कोणाचं तरी ते ऑपरेशन झालेलं असते. बरोबर. कशामुळे होतात पित्ताशयातले खडे? काय हे आहे? ओके. पित्ताशयातले खडे, अगेन आपला पुन्हा टॉपिक तिकडेच जाईल. हो. ओबेसिटी हे एक वन ऑफ द रिझन आहे. दुसरं रिझन आहे डायबिटीस. काही ज्या लेडीजमध्ये ओसी पिल्स घेतल्या जातात, बर्थ कंट्रोल पिल्स घेतल्या जातात, त्यांच्यामध्ये ही रिस्क जास्त असते. बरं. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट असते सिडेंटरी लाईफस्टाईल. हं. आणि काही ड्रग्ज आहेत जे रेअरली वापरले जातात, त्याच्यामध्ये ओरल स्टिरॉइड्स असतील बरं. किंवा हॉर्मोनल थेरपी असेल, ह्यांनीही हे स्टोन्स बनतात. आता हे स्टोन्स आपल्या भारतामध्ये एवढे कॉमन आहेत की जर 100 लोकांचा अल्ट्रासाऊंड केला तर 10 ते 15 लोकांमध्ये गॉलब्लॅडरचे स्टोन मिळतात. बरं. सो तुम्ही इमॅजिन करा 140 करोडच्या हो. पॉप्युलेशन मध्ये किती जणांमध्ये हे गॉलब्लॅडर स्टोन असतील. पण ह्याच्यातला महत्वाचा फॅक्टर आहे की सगळ्यांनाच ट्रीटमेंटची गरज नसते. बरं. ह्याच्यापैकी या 15% लोकांपैकी 1 ते 2% लोकांनाच या गॉलब्लॅडर स्टोनमुळे त्रास होतो. हं. त्रास होतो म्हणजे काय, तर याची लक्षणं आहेत की पोटामध्ये दुखणं, हं. उजव्या बाजूला पोटाच्या वरच्या साईडला खूप खाल्ल्यानंतर खूप सिव्हिअर पेन चालू होतं हं. आणि ते साधारण 3 ते 4 तास राहतं. हे जे पेन असतं हे नॉर्मली या गॉलब्लॅडर स्टोनमुळे असतं. बरं. असं जर पेन कधी झालं तर ह्याची ट्रीटमेंट एकच असतं की पूर्ण गॉलब्लॅडर काढून टाकणे. हं. ह्याचा आणि किडनी स्टोनचा डिफरन्स हा आहे की किडनी स्टोनमध्ये फक्त आपण स्टोन काढतो, पण गॉलब्लॅडरच्या स्टोनमध्ये ट्रीटमेंटमध्ये पूर्ण गॉलब्लॅडर काढली जाते. ह्याचं रिझन असं आहे की हे स्टोन्स नॉर्मली गॉलब्लॅडरमध्ये तयार होतात. तुम्ही एक स्टोन काढण्याची एकतर आपल्याजवळ प्रोसेस नाहीये, दुसरं एक स्टोन काढला तर पुन्हा भविष्यकाळात दुसरा स्टोन तयार होऊ शकतो. बरोबर. गॉलब्लॅडरचं काम काय असतं आपल्या शरीरात, तर लिव्हर जे असतं ते बाईल सिक्रेट करतं किंवा डायजेस्टिव्ह ज्यूस प्रोड्यूस करतं. बरोबर. गॉलब्लॅडर फक्त तो डायजेस्टिव्ह ज्यूस साठवायचं काम करतं. त्यामुळे गॉलब्लॅडर काढल्यानं तुमच्या डायजेशनला कुठलाही परिणाम होत नाही. ही खूप मोठी मिसकन्सेप्शन आहे की माझी गॉलब्लॅडर 4 वर्षापूर्वी काढली आणि त्यावेळेसपासून मला पचनाचा त्रास होतोय. तर ह्याचा सायंटिफिक बेस नाही, कारण गॉलब्लॅडर हे फक्त पित्त किंवा डायजेस्टिव्ह ज्यूस साठवायचं काम करतं, बनवण्याचं काम लिव्हरच करतं. सो गॉलब्लॅडरच्या सर्जरीत आपण लिव्हरला टचही करत नाही, बरोबर. फक्त गॉलब्लॅडर काढली जाते. आता या स्टोनचा हा मी जो सांगितला की पेन होणं हं. हा सगळ्यात पहिला सिम्पटम आहे. काही पेशंटमध्ये पँक्रियाटायटिस होतो गॉलब्लॅडर स्टोनमुळे, जॉन्डिस होतो, बरं. काही वेळा ह्यांनी इन्फेक्शन एवढं होतं की लिव्हरमध्ये ॲब्सेस व्हायला लागतात. हं. अशा वेळेस ERCP नावाची एक मेथड आहे ज्याच्यामध्ये जो बाईल्डक्टमध्ये स्टोन गॉलब्लॅडरमधून खाली आलेला असतो तो एंडोस्कोपीद्वारा काढला जातो बरं. आणि त्याच्यानंतर गॉलब्लॅडर सर्जरी केली जाते. ओके. सो या काही पेशंटमध्ये ह्या 2 प्रोसिजर्स लागतात. बाईल्डक्टमधला स्टोन हा एंडोस्कोपिकली विदाऊट एनी सर्जरी हा इझिली रिमूव्ह केला जातो आणि त्यांनी खूप सारे भविष्यातले कॉम्प्लिकेशन्स अवॉइड करता येतात. पण ह्याच्यातला एक ट्रिकी पॉईंट मी जो पहिल्यांदा बोललो तो की गॉलब्लॅडर स्टोन आहे म्हणून लगेचच तुम्हाला जाऊन कुठले मेडिसिन्स घ्यायची गरज नाही, बरोबर. ना तुम्हाला कुठली सर्जरी करायची गरज आहे. जर तुम्हाला लक्षणं आली तरच तुम्हाला ट्रीटमेंटची गरज असते. सेकंड, कुठलेही मेडिसिन्स गॉलब्लॅडर स्टोनवर काम करत नाहीत. बरं. आतापर्यंत जेवढ्या गाईडलाईन्स पब्लिश झाल्यात त्यानुसार कुठलेही ओरल मेडिसिन्स इफेक्टिव्ह नाहीत. थर्ड गोष्ट, प्रिव्हेन्शन भाग प्रत्येक आजाराचा. सो प्रिव्हेन्शनमध्ये सेम ओबेसिटीसाठी आपण काम करायला पाहिजे,
जे अननेसेसरी पिल्स आहेत ते अवॉइड करायला पाहिजे. बरोबर. डायबिटीस कंट्रोलमध्ये पाहिजे. आणि चौथं, प्रेग्नन्सी एक असा पिरियड आहे की ज्याच्यामध्ये गॉलब्लॅडर स्टोनचा प्रॉब्लेम खूप कॉमनली बघितला जातो. तर अशा वेळेस प्रिव्हेंटिव्ह स्कॅन करून घेणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये गॉलब्लॅडर स्टोनमुळे प्रॉब्लेम होत असेल तर इमिजिएटली ॲप्रोप्रिएट डॉक्टरकडे जाऊन कन्सल्टेशन करणं फार गरजेचं आहे. बरोबर. हे गॉल स्टोन बरोबर आपण नेहमी आणखीन एक ऐकत असतो की थिकनिंग ऑफ वॉल्स, म्हणजे त्या ब्लॅडरच्या वॉल्स ज्या थिक झालेल्या असतात बरोबर. त्याचा आणि स्टोनचा काही संबंध आहे हो. का? सो जो गॉल ब्लॅडर जी असते ती एक पिशवी असते. पिशवीला पुढे एक नेक असते आणि त्या नेक नंतर आपली पित्ताशयाची नळी चालू होते. सो गॉल ब्लॅडरचा जेव्हा पेन होतो तेव्हा तो स्टोन जाऊन त्या नेकमध्ये अडकतो. नेकमध्ये अडकल्यामुळे गॉल ब्लॅडरचं ड्रेनेज प्रिव्हेंट होतं. ते प्रिव्हेंट झाल्यामुळे गॉल ब्लॅडर सुजायला लागते. बरं. सुजणं म्हणजेच आमच्या सायंटिफिक लँग्वेजमध्ये थिकनिंग येणं. ओके. सो जेव्हा ते थिकंड होतं आणि पेन येऊन गेलेला असतो तेव्हा आम्ही समजतो की हा गॉलब्लॅडर स्टोनमुळे झालेलाच प्रॉब्लेम आहे. काही पेशंटमध्ये ॲब्डॉमिनल पेन म्हणून येतात आमच्याकडे आणि आपण अल्ट्रासाऊंड करतो गॉलब्लॅडर स्टोन दिसतो, पण त्यांच्यामध्ये थिकनिंग नसते, त्यांच्यामध्ये कुठे सूज नसते. तर अशा वेळी ते स्टोन इनोसंट असतात, त्यांनी ते पेनचा कार्यक्रम केलेला नसतो. अशा वेळेस त्या पेनसाठी आम्ही बाकीचे काही कारण आहेत का ते शोधतो. सो हे गॉलब्लॅडर थिकनिंग असेल किंवा हे जस्ट हेल्प करतं आम्हाला की वेदर इट जो काही आजार आहे, पेन आहे, ते गॉलब्लॅडर स्टोनमुळे आहे का बाकी कुठल्या आजारामुळे. ओके. पण जर थिकनिंग असेल तर स्टोन असतोच का? नाही, असं प्रत्येक वेळेस असायला नाही पाहिजे. ज्या पेशंटमध्ये असायटिस म्हणजे पोटामध्ये पाणी जमा झालेलं असतं किंवा ज्यांच्या शरीरातली प्रथिनं कमी असतात, त्याला आम्ही अल्ब्युमिन म्हणतो, ह्यांच्यामध्ये हे थिकनिंग जे असतं हे त्याचा सेकंडरी इफेक्ट असतं. अशा वेळेस स्टोन असायलाच पाहिजे असं नाही. हा, म्हणजे त्याच्यामुळे सुद्धा थिकनिंग होऊ येऊ शकते. शकते. पण प्रॉपर जर आपण सोनोग्राफी वगैरे केली तर Yes, ते आपल्याला त्याच्यामध्ये समजू एक्झॅक्ट शकते. रिझन समजू समजू शकतो. शकते. सर, आता हे तर झालं म्हणजे गॉल स्टोनचं झालं. सगळ्यात अल्टिमेट सगळं हे झालं, आपण नेहमी आता कानावरती ऐकतो की कॅन्सर, पोटाचा कॅन्सर झाला बाबा, त्याला पोटाचा कॅन्सर झालेला, त्यामुळे तो आता काही खाऊ शकत नाही, फार बारीक झालाय, बसून बरोबर. असतो, घरी झोपून असतो. पोटाचा कॅन्सर पर्यंत जाण्याची पाळी केव्हा येते, काय लक्षण आहेत त्याची? सो मोस्ट ऑफ द कॅन्सर जे आहेत पोटाच्या रिलेटेड, मग तो जठराचा असेल, फूड पाईपचा असेल, लिव्हरचा असेल, पँक्रियासचा असेल, ह्याची लक्षणं इनिशियल स्टेजेसमध्ये येत नाहीत. त्याच्यामुळे हा मोस्ट ऑफ द टाइम ॲडव्हान्स स्टेजमध्ये डिटेक्ट होतो. फूड पाईपचा कॅन्सर असेल तर तुम्हाला गिळायला त्रास होईल, अन्न कुठेतरी अडकल्यासारखं होईल. जठराचा कॅन्सर असेल तर काही वेळा रक्ताची उलटी होते, पोट फुगल्यासारखं वाटायला लागतं. लिव्हरचा कॅन्सर असेल तर जॉन्डिस होऊ शकतो, त्याच्यामध्येही पोटामध्ये दुखणं हे एक महत्त्वाचं लक्षण आहे. पँक्रियासच्या कॅन्सरमध्ये पोटात दुखायला लागतं आणि ते पाठीमागे पसरतं, त्याच्यानंतर वजन कमी व्हायला लागतं. आणि मोठ्या आतड्याच्या कॅन्सरमध्ये संडासच्या जागेतून ब्लड यायला लागतं. काही वेळा कॉन्स्टिपेशन म्हणजे संडास साफ न होणं हे सुद्धा मोठ्या आतड्याच्या कॅन्सरचं एक लक्षण आहे, जे खूप वेळा निग्लेक्ट केलं जातं की नाही हे तर कॉमनली होतंय, हे आजाराचं लक्षण नसणार, पण बऱ्याच वेळा पेशंटमध्ये तेव्हा मोठ्या आतड्याचा कॅन्सर असू शकतो. तर हे जे GI कॅन्सर्स आहेत, जसं म्हणलं फूड पाईप पासून ते मोठ्या आतड्यापर्यंत, ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यांच्यामध्ये फॅमिली हिस्ट्री आहे, की माझ्या आजोबांना झाला होता, माझ्या आईवडिलांमध्ये होता किंवा माझ्या बहीण भावाला झाला होता, अशा लोकांनी काही स्क्रीनिंग टेस्ट करून घेतल्या पाहिजेत. या स्क्रीनिंग टेस्टमध्ये हे कॅन्सर अर्ली स्टेजमध्ये पकडले जाऊ शकतात. अर्ली स्टेजमध्ये पकडायचा महत्त्वाचा उद्देश आहे की तेव्हा क्युरेटिव्ह ट्रीटमेंट पॉसिबल असते. क्युरेटिव्ह म्हणजे तुम्ही त्या आजारातून पूर्ण बरे होऊ शकता. जर तुम्ही लक्षणं येस्तोपर्यंत वाट बघितली तर मोस्ट ऑफ द टाइम्स ते क्युअर करायची क्षमता संपलेली असते. अशा वेळेस फक्त पॅलिएटिव्ह ट्रीटमेंट दिली जाते. पॅलिएटिव्ह म्हणजे काय, तर कॅन्सरचा स्प्रेड किंवा जी प्रोग्रेस वाढायची जी प्रोसेस आहे त्याचं स्पीड कमी केलं जातं, पण कॅन्सर कायमचा तुमच्या शरीरातनं काढून टाकला नाही जाऊ शकत. सो महत्त्वाचं गोष्ट आहे स्क्रीनिंग टेस्ट करायला पाहिजेत, ॲटलिस्ट ज्या लोकांमध्ये हाय रिस्क आहे. दुसरी हाय रिस्क असते की जे अल्कोहोल्स घेतात, स्मोकिंग असते, किंवा ज्यांच्यामध्ये म्हणलं जसं हेपॅटायटिस B-C व्हायरसची लक्षणं आहेत, ज्यांच्यामध्ये सिरोसिस आहे, त्यांच्यामध्ये लिव्हर कॅन्सर व्हायची शक्यता जास्त असते. स्टमक कॅन्सरसाठी ज्यांच्यामध्ये अल्सर आहे, गॅस्ट्रिक अल्सर खूप दिवसापासून, अशा लोकांनी स्क्रीनिंग करणं गरजेचं आहे. पँक्रियासच्या कॅन्सरमध्ये पुन्हा फॅमिली हिस्ट्री, स्मोकिंग, अल्कोहोल याच गोष्टी येतात. मोठ्या आतड्याच्या कॅन्सरमध्ये फॅमिली हिस्ट्री खूप स्ट्रॉंगली बघितली जाते. त्यांच्यामध्ये इनिशियली पॉलिप्स तयार होतात. पॉलिप्स म्हणजे काय आहे, तर छोटीशी गाठ येते मोठ्या आतडीमध्ये आणि ती ओव्हर द पिरियड वाढत जाऊन कॅन्सरच्या गाठीत रूपांतर होतं.
जर आपण अमेरिका किंवा इंग्लंडमध्ये गेलो तर 40 वर्षानंतर पूर्ण देशातल्या पॉप्युलेशनची कोलोनोस्कोपी केली जाते. बर. ही याच्यासाठी की ते पॉलिप्स इझिली पकडले जावेत, कॅन्सरपर्यंत पोचू न देता. आपल्याकडे हे अजून तरी फिजिबल नाहीये बरोबर. आणि त्याला बाकीची काही कारण आहेत ज्यामुळे आम्ही हे ॲडवाईज नाही करत. पण ॲटलिस्ट ज्यांना मोठ्या आतड्याचा लक्षणं आहेत, जसं तुमची संडास साफ होत नाहीये, कधीतरी ब्लिडिंग होत आहे, तर ते ब्लिडिंग फक्त पाईल्समुळेच नसतं, त्याला बाकीचीही कारणं असतात. आणि मोशन्स तुमच्या अल्टर्ड होत आहेत, कधी मध्येच लूज होत आहेत, मध्येच टाईट होत आहेत, अशांनी एकदा कोलोनोस्कोपी टेस्ट करून घेणं गरजेचं असतं. कारण ह्या टेस्टमध्ये काही हार्म नाहीये आणि एकदा जर तुमची कोलोनोस्कोपी नॉर्मल आली तर पुढचे 10 वर्ष मोठ्या आतड्यामध्ये कुठला मोठा आजार व्हायची शक्यता नसते. बरोबर. आणि जर पॉलिप्स आपल्याला सापडले तर एंडोस्कोपिकली म्हणजे कोलोनोस्कोपिकलीच आपण तिथल्या तिथं ते काढतो, जेणेकरून ती रिस्क कॅन्सरपर्यंत जाण्याची राहत नाही. सो कोलॉन कॅन्सरमध्ये हे फार महत्वाचं आहे की जिथे आपल्याकडे इझी प्रोसिजर अवेलेबल आहे, जेणेकरून आपण कॅन्सरपर्यंत जाण्यापासून वाचू शकतो. बरोबर. आता हे सगळे म्हणजे झाले, जठर झालं, लिव्हर झालं, गॉलस्टोन झाले किंवा छोटं आतडं, मोठं आतडं, कॅन्सरच्या संदर्भातून या सगळ्याच याला आपल्याला चांगल्या पद्धतीने निरामय निरोगी ठेवायचं असेल, आपण एक्सरसाइजचा फंडा तर आहेच, परंतु एकूणच म्हणजे आपण बघतो आज लहान मुलं सुद्धा म्हणजे अगदी 10वी-12वीतल्या 10 वर्षाच्या 12 वर्षाच्या मुलांना सुद्धा बऱ्याच वेळेस घरी ते याच कारणाने येतात की बाबा उलटी झाली, उन्हात खेळत होता, ऍसिडिटी झाली असेल, परंतु नंतर मग जेव्हा तपासणी केली जाते त्यावेळेस मग कुठेतरी तो स्टोन असतो, गॉलस्टोन असतो किंवा काही इतर हे असते. अशा वेळेस आत्ताच्या याच्यामध्ये तुम्ही काय मंत्र सांगाल लोकांना की काय नक्की कशा पद्धतीने आपलं हे पोट जे आहे ते जपायला पाहिजे? सो सगळ्यात महत्वाचं आहे की हाय फायबर डाएट पाहिजे आपल्या डाएटमध्ये. हाय फायबर म्हणजे ज्याच्यामध्ये पालेभाज्या येतात, आपले सॅलड्स येतात, गाजर असेल, काकडी असेल, मुळा असेल, त्याच्यानंतर बनाना असेल, केळीमध्ये खूप सारे फायबर्स असतात. हे हाय फायबर डाएट डायजेशन व्यवस्थित व्हायला मदत करतात, तुमच्या मोशन्स व्यवस्थित बाहेर यायला हेल्प करतात, ज्याला संडास साफ होणं किंवा कोठा साफ होणं म्हणतो. हे हाय फायबर डाएट एवढे इफेक्टिव्ह आहेत की ते तुम्हाला कोलॉन कॅन्सरपासूनही प्रिव्हेंट करतात. दुसरी गोष्ट आहे की फॅटी फूड्स कमी ठेवायला पाहिजेत, जसे जंक फूड्स असतील, पिझ्झा असेल, बर्गर असेल, तळलेले पदार्थ जे असतात ते कमीत कमी ठेवायला हवेत. हे हाय फॅटी फूडमध्ये बरेचसे टॉक्सिन्स तयार व्हायची शक्यता असते, जे आपल्या डायजेस्टिव्ह प्रोसेसला अफेक्ट करतातच. इन ॲडिशन साईड इफेक्टमध्ये ओबेसिटी, डायबिटीज या सगळ्या गोष्टी गिफ्टमध्ये देऊन जातात. त्यामुळे हे हाय फॅटी फूड अवॉइड करायला पाहिजे. तिसरी गोष्ट, फळांचं प्रमाण हे डेली एकतरी फ्रूट घ्यायलाच हवं. फ्रुट्समध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात फळांमध्ये, जे बाकी कुठल्याही अन्नपदार्थात नसतात. या अँटीऑक्सिडंटची शरीराला गरज असते. चौथं, जे मीठ खातो आपण, फिश असेल, चिकन असेल, मटण असेल, ह्याच्यामधलं रेड मीट जे मटण आहे ते सगळ्यात खराब. या रेड मीटमुळे खूप सारे साईड इफेक्ट्स येतात. चिकन आणि फिश जे असेल ते प्रमाणात घेतलं गेलं पाहिजे. त्यातल्या त्यात फिश हे बेटर आहे चिकनपेक्षा, पण चिकनचं प्रमाण हे कमी असायला हवं. आणि शेवटचं, पाण्याचा इंटेक हा डेली 2 ते 2.5 लिटर असणं गरजेचं आहे. या पाण्यामुळे बऱ्याचशा डायजेस्टिव्ह प्रोसेस स्मूथ होतात, इव्हन मोशन बाहेर यायला हेल्प होते आणि तुमचं जे सर्क्युलेशन असतं बॉडीचं जे एक व्हॉल्यूम असतं ते व्यवस्थित मेंटेन केलं जातं. सो वॉटर इंटेक, हाय फायबर फूड, लो फॅट, आणि मी म्हटलं जसं लेस मीट, मोर टुवर्ड्स द व्हेजिटेरियन डाएट, आणि शेवटचं की डेली एक्सरसाइज. हे या गोष्टी पाळल्या तर आपली डायजेस्टिव्ह प्रोसेस व्यवस्थित राहू शकते. बरोबर. याचबरोबर म्हणजे हे तर खाण्यापिण्याच्या सवयी झाल्या, त्याच्यातही खूप चरवण होतच असते, परंतु आज सेल्फ मेडिकेशनची फार एक मोठी एक हे तयार झालेली आहे. ऍसिडिटी झाली, घेतली अँटी ऍसिडोकार्डी किंवा वॉट एव्हर काहीतरी घेतली, चला कामाला लागलं. आणि हे आपण म्हणजे आज नको नंतर करूया असं म्हणत त्या ऍसिडिटीच्या गोळ्यांवरती, मग ती कुठली ऍसिडोक असेल, रॅबिक कुठलीही असेल, त्याच्यावरती महिनोन-महिने, वर्षोन-वर्ष काम तगवून नेलं जात असते. अशा लोकांना तुम्ही काय सांगाल जे सेल्फ मेडिकेट स्वतः घेत असतात? सेल्फ मेडिकेशनचे 2 दुष्परिणाम आहेत, महत्वाचे 2 म्हणेन मी. एक तर तुमचं डायग्नोसिस मिस होऊन जातं की तुम्हाला तुमच्या लक्षणांचं मेन निदानच होत नाही की एक्झॅक्टली कशामुळे होतंय. सेकंड, या गोळ्यांना खूप सारे साईड इफेक्ट्स असतात. सिंपल तुम्ही ऍसिडिटीची गोळी घेतली पॅन्टोप्रेझॉल, त्यांनी किडनीवर अफेक्ट होऊ शकतो. ते जर कंटिन्युअस मोर दॅन 5 years घेतली तर तुमच्या शरीरातलं कॅल्शियम, व्हिटॅमिन B12 याची लेवल कमी होऊ शकते. या गोळीनं बाकीचे इन्फेक्शनचे आजार वाढतात. मी तुम्हाला एका गोळीचं उदाहरण देतोय, पण असे बरेच सारे मेडिसिन्स आहेत
प्रत्येकाला साईड इफेक्ट आहेत. मोस्ट कॉमनली आम्ही जे बघतो की खूप जण सेल्फ मेडिकेट करून त्यांच्या लिव्हरला सूज येते आणि लिव्हर फेल्युअरपर्यंत गोष्टी जातात. बापरे. तसंच किडनी बाबत आहे. ह्याचं कारण असं आहे की जे कुठले आपण मेडिसिन्स बाहेरनं घेतो ह्यांचं मेटाबॉलिझम किंवा ह्यांच्यावर होणारी प्रक्रिया शरीरातली ही एकतर लिव्हरमध्ये होते नाहीतर किडनीमध्ये होते, बरोबर. जेणेकरून हे ड्रग्स बाहेर फेकले जातात शरीराच्या. पण ते जेव्हा ती प्रोसेस होते मेटाबॉलिझमची त्यावेळेस ते त्या लिव्हर आणि किडनीवरही अफेक्ट करतात. त्यामुळे जर ते तुम्ही प्रॉपर गायडन्सच्या अंडर नाही घेतलेत तर त्याचा तुमच्या लिव्हर आणि किडनीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे सेल्फ मेडिकेशन बरोबर. डेफिनेटली ॲडवायझेबल नाही आहे, हे करायला नाही हवं. तर सर, आता आपण बघितलं की सगळे हे पोटाचे जे काही विकार आहेत ते आपण त्याची खूप चांगली माहिती दिली, त्याचे लक्षणं काय आहेत किंवा त्याच्यातील उपाय काय केले जाऊ शकतात. जे मणिपाल हॉस्पिटल आहे जिथे आपण काम करता, त्या मणिपाल हॉस्पिटलने आतापर्यंत अनेक अशा पेशंटना वरदान दिलेलं आहे. अशा पोटाच्या विकारांच्या त्रस्त असलेल्या रुग्णांना फार चांगलं उपचार केलेले आहेत. मणिपाल हॉस्पिटलच्या काय स्कीम आहेत, कशा पद्धतीने या पोटाच्या विकारांवरती आलेल्या रुग्णांना तुम्ही कशा प्रकारे त्यांना मदत करता, कशा प्रकारचं औषधोपचार थेरपी तिथे वापरली जाते? सो मणिपाल हॉस्पिटलमध्ये आमच्याकडे एक पूर्ण कम्प्लीट टीम अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये फक्त माझाच समावेश नाही तर खूप सारे लोक आहेत. एक म्हणलं जातं गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट, जो पोटविकार तज्ज्ञ आहे. दुसरा असतो सर्जन, जेव्हा केव्हा सर्जरीची गरज असते. तिसरा असतो इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजिस्ट, ज्याच्यामध्ये काही रेडिओलॉजिकली आम्ही काही प्रोसिजर्स करतो. चौथा असतो की जो डायग्नोसिससाठी हेल्प करतो, मग तो पॅथॉलॉजिस्ट असेल जो स्लाइड्स प्रॉपरली बघून डायग्नोसिसला हेल्प करेल, किंवा मायक्रोबायोलॉजिस्ट जे कल्चर्सचे रिपोर्ट प्रॉपरली देतात. सो आमच्याकडे ही पूर्ण टीम आहे ज्यांनी आम्ही प्रत्येक आजाराचं निदान करायचा प्रयत्न करतो आणि मॅक्सिमम बेस्ट केअर द्यायचा प्रयत्न असतो. ह्याच्यामध्ये ॲडिशनली आमच्याकडे एंडोस्कोपिक सर्व्हिसेस अवेलेबल आहेत, ज्याच्यामध्ये आम्ही अप्पर जे एंडोस्कोपी म्हणजे तोंडावाटे जी एंडोस्कोपी केली जाते ती, त्याच्यावर काही उपचार केले जातात थेरॅपेटिक, जसं बँडिंग केलं जातं जर कुणाला रक्ताची उलटी होत असेल तर, अल्सर असेल तर क्लिप्स टाकले जातात. त्याच्यानंतर कोलोनोस्कोपी जी संडासच्या जागेतून केली जाते, ज्याच्यामध्ये बऱ्याच आजारांचं निदान होतं. जसं मी सांगितलं, कोलॉनचा कॅन्सर असेल, जर कुठे पॉलिप असेल तर तो कोलोनोस्कोपिकली काढला जातो. ती सोय आमच्याकडे अवेलेबल आहे. थर्ड, काही फॉरेन बॉडी इंजेक्शन्स असतात, काही वेळा लहान मुलं चुकून एखादी कॉईन गिळतात, तर ती काढण्याचं जे काही तंत्रज्ञान आहे तेही आमच्याकडे आहे. ते एंडोस्कोपिकली काढलं जातं. चौथं, मी म्हटलं तसं बाईलडक्टमध्ये स्टोन्स असतात काही वेळा, त्याला CBD स्टोन्स म्हणतात, तर ते एंडोस्कोपिकली काढले जातात, त्याला ERCP म्हणतात. ही प्रोसिजरही आमच्याकडे अवेलेबल आहे. शेवटचं की मॅनोमेट्री नावाचं हे आधुनिक तंत्रज्ञानही आमच्याकडे आहे, ज्याच्यामध्ये फूड पाईपमध्ये फंक्शनली काही प्रॉब्लेम असेल, सो काही वेळा गिळताना त्रास होतो, आम्ही एंडोस्कोपी करतो पण एंडोस्कोपी नॉर्मल असते, मग का गिळताना त्रास होतोय, तर तेव्हा काही इसोफेजियल मोटिलिटी डिसऑर्डर्स असतात, हे फक्त मॅनोमेट्रीनं डिटेक्ट होतात. हे आपल्या रत्नागिरीपासून ते कोकणापर्यंत फक्त आमच्याकडे हे तंत्रज्ञान अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये हे इसोफेजियल मॅनोमेट्रीनं हे आजाराचं निदान होतं आणि आजाराचं निदान झाल्यावर आपल्याला ट्रीटमेंट देणं सोपं जातं. त्याच पद्धतीनं ॲनोरेक्टल मॅनोमेट्री केली जाते. काही जणांना संडास साफ न होण्याचा आजार असतो, त्यांच्यामध्ये बऱ्याच साऱ्या टेस्ट केल्या जातात, कोलोनोस्कोपी असेल किंवा स्टूल टेस्ट असेल, सर्व नॉर्मल येतात. तर या पेशंटमध्ये एक डिफिकेटरी डिसऑर्डर म्हणून आजार असतो, तर ह्याच्यामध्ये मोशन त्यांची खाली येते पण बाहेर येऊ शकत नाही. काही वेळा ती त्या एक्स्ट्रीम कंडिशनला जाते की पेशंटला स्वतःचा बोट किंवा हात यूज करायला लागतो मोशन बाहेर काढण्यासाठी. त्या या पेशंटचं निदान होण्यासाठी ॲनोरेक्टल मॅनोमेट्री नावाच्या टेस्टची गरज असते, जी पण आमच्या मणिपालमध्ये अवेलेबल आहे. सर्जरीज डिपार्टमेंटबाबत विचारताल तर लॅप्रोस्कोपिक सर्जरीज आमच्या डिपार्टमेंटमध्ये केल्या जातात, ज्याच्यामध्ये 3 होल करून पोटातून गॉलब्लॅडर काढणं असेल, अपेंडिक्स काढणं असेल, हर्नियाचं रिपेअर असेल, या गोष्टी केल्या जातात. रिसेंटली आमच्याकडे ॲडव्हान्समध्ये काही कॅन्सरच्या सर्जरी ही लॅप्रोस्कोपिकली केल्या जात आहेत. लॅप्रोस्कोपीचा फायदा होतो की पेशंटचा हॉस्पिटल स्टे कमी राहतो, कम्फर्ट खूप चांगला राहतो, दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी पेशंट सर्व त्याचे नॉर्मल रुटीन ॲक्टिव्हिटीज करू शकतो. तर या गोष्टी अवेलेबल आहेत. मी म्हटलं तसं इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजिस्ट हे काय करतात, तर काही वेळा ब्लिडिंग हे छोट्या आतडीतून होतं किंवा ट्युमरमध्ये होतं, ह्याच्यामध्ये जी ब्लड वेसल आहे जिथून ते ब्लिडिंग होते तिथे एक्झॅक्टली जाऊन तिथे कॉईल एम्ब्युलायझेशन करून ती ब्लॉक केली जाते. तर हे तंत्रज्ञान मणिपालमध्ये अवेलेबल आहे. खूप कमी हॉस्पिटलमध्ये या रिजनमध्ये हे तंत्रज्ञान अवेलेबल आहे. आणि चौथं, कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये ऑन्कोलॉजिस्ट आहेत, ऑन्कोसर्जन्स आहेत. आमच्याकडे सगळ्यात बेस्ट रेडिओथेरपीचं टेक्निक आहे, जे मशीन अवेलेबल आहे,
ते पूर्ण या रिजनमध्ये कोणाकडे नाही आहे. सो पूर्ण कम्प्लीट टीम आहे आमच्याकडे जी पोटाच्या रिलेटेड कुठल्याही आजारावर ट्रीटमेंट करू शकते आणि ते एकाच छताखाली. बरोबर, नक्की ते महत्वाचं आहे, कारण एकाच, एका पुन्हा कुठे गोष्टीसाठी refer करण्याची कुठे गरज नाही जाण्याची लागत. आवश्यकता नाही. त्यामुळे एका मणिपाल हॉस्पिटलमध्ये निश्चितच जसं डॉक्टर रोहन बडवे यांनी सांगितलं की एका छताखाली पोटाच्या संबंधित जे काही आजार असतील त्याची ट्रीटमेंट एका छताखाली होऊ शकते आणि ती सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने. डॉक्टर बडवे, आता तुम्ही म्हणालात की आपण एंडोस्कोपी केल्यावरती आपण या काही गोष्टी डिटेक्ट करू शकतो, परंतु एंडोस्कोपी करायची कुठे आणि त्याच्यासाठी काय सुविधा, म्हणजे आपण आपल्या मणिपाल हॉस्पिटलच्या मार्फत काय सुविधा देता? सो आम्ही सध्या सावंतवाडीमध्ये आमची OPD चालू करत आहोत. चितारी हॉस्पिटलला दर महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी सकाळी 8 ते 11 या वेळेत आम्ही अवेलेबल असू. आम्ही आमचा एंडोस्कोप मणिपालमधून इथे कॅरी करत आहोत. सो तिथे पेशंटला ज्यांना रिक्वायर्ड आहे त्यांच्यासाठी अप्पर जी एंडोस्कोपी केली जाईल. तसंच कुडाळलाही सेम त्याच दिवशी म्हणजे प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी टायमिंग 11 ते 2 या वेळेत आम्ही GT राणे हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहोत. तिथेही आम्ही OPD सर्व्हिसेस आणि एंडोस्कोपी सर्व्हिसेस हे दोन्ही प्रोव्हाइड करतोय. सो सिंधुदुर्गच्या पेशंटला इतक्या लांब एंडोस्कोपीसाठी यायची गरज नाही. आम्ही एंडोस्कोप आणि आम्ही स्वतः आमची पूर्ण टीम इथे अवेलेबल असेल. नक्कीच मणिपाल हॉस्पिटलने फार चांगली सुविधा इथल्या रुग्णांसाठी देऊ केलेली आहे आणि ते म्हणजे ते स्वतः एंडोस्कोपी घेऊन येतात आणि सकाळी म्हणजे दर महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी सकाळी 8 ते 11 सावंतवाडीमधल्या चितारी हॉस्पिटलमध्ये आणि दुपारी 11 ते 2 कुडाळमधल्या डॉक्टर GT राणे यांच्या हॉस्पिटलमध्ये एंडोस्कोपी घेऊन डॉक्टर रोहन बडवे स्वतः असतात आणि ते एंडोस्कोपी तिथे केली जाते. निश्चितच सिंधुदुर्गातल्या अशा त्रस्त रुग्णांनी या देखील सेवेचा लाभ घेतलाच पाहिजे, जेणेकरून त्यांना पुढील उपचार घेणं सोपं होऊ शकेल. मणिपालचे हे डॉक्टर रोहन बडवे दर महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील येतात. ते सकाळी सावंतवाडीमध्ये असतात, सकाळी 11 ते 2 या वेळेत सावंतवाडीत असतात आणि दुपारी 2 ते 4 8 ते 11 सावंतवाडी आणि 11 सकाळी 8 ते 11 सावंतवाडीमध्ये असतात आणि 11 ते 2 या वेळेस ते कुडाळमधल्या डॉक्टर GT राणे यांच्या हॉस्पिटलमध्ये असतात. त्यामुळे सिंधुदुर्गातल्या पोटाच्या विकारांनी त्रस्त असलेल्या रुग्णांनी निश्चित यांच्या सेवांचा निश्चितच लाभ घ्यावा आणि आपल्याला स्वतःला बरं करून घ्यावं. एकूणच डॉक्टर रोहन बडवे यांनी आज आपल्याला पोटाच्या विकारांच्या संदर्भामध्ये खूप चांगली माहिती दिली. असं म्हटलं जाते की सगळे सुखाचे जे मार्ग असतात ते पोटातून जातात आणि म्हणूनच ज्या घरातली गृहिणी चांगली म्हणजेच काय की जी त्या घरातली जेवण करणारी जी बाई चांगली तिच्या घरामध्ये नेहमीच आनंद असतो. परंतु आता सध्या हे थोडंसं काहीतरी गणित बिघडलेलं आहे. मी गृहिणींबद्दल बोलत नाहीये, परंतु आज सुखाचे जे मार्ग आहेत तेच थोडेसे बदललेले आहेत. त्यामुळे आपल्याला अनेक पोटाच्या विकारांना सामोरं जावं लागते आणि ते विकार काय काय असू शकतात, त्याच्यावरती उपचार काय काय करू शकले जातात आणि ते कुठे अवेलेबल आहेत याची अत्यंत चांगल्या आणि सोप्या शब्दामध्ये माहिती आपल्याला डॉक्टर रोहन बडवे यांनी आज दिलेली आहे. निश्चितच संपूर्ण कोकण साथ लाईव्हच्या परिवारातर्फे डॉक्टर बडवे मी तुमचे खूप खूप आभार मानते. थँक्यू. आणि निश्चितच भविष्यामध्ये आमच्या सिंधुदुर्गातल्या अशा पोटविकाराने त्रस्त असलेल्या रुग्णांना तुमच्याकडून सेवा मिळेलच आणि मणिपाल सारख्या हॉस्पिटलमधून निश्चितच त्यांना त्याच्यावरती आणखीन पुढे जर काही मदत लागत असेल तर उपचार होतील अशी आपण आशा करूया. आणि तुमच्या पुन्हा एकवार मी पूर्ण आमच्या कोकण साथ लाईव्ह परिवारातर्फे तुमचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.